भारत चाचणे यांच्या डफ या कादंबरीवरती आधारित काळोखाच्या पारंब्या या चित्रपटाचं शूटिंग अहमदनगर जिल्ह्यामधील नेवासा बस आगाराच्या प्रांगणामध्ये रविवारी 4 ऑक्टोबर रोजी करण्यात आलंय. काळोखाच्या पारंब्या या चित्रपटाचे दिग्दर्शक सिने अभिनेते मकरंद अनासपुरे हे आहेत. त्या चित्रपटामध्ये रहिमू चाचा यांची भूमिका साकारतायत, तर काजल राऊत, वैभव काळे, पुरुषोत्तम, राजू सोनवणे, प्रेषित रुद्रवाल आदी कलावंत मंडळी या चित्रपटामध्ये काम करतायत. थोड्या वेगळ्या धाटणीचा चित्रपट गेल्या 20 ते 22 वर्षांपासून करावा असं मकरंद अनासपुरे यांच्या मनामध्ये होतं. तसेच या कादंबरीचं नाटकही करावं असं त्यांच्या मनात होतं, परंतु आता योग जुळून आलाय. त्यांचं चित्रीकरण नेवासा येथील एसटी महामंडळाच्या आगारामध्ये करण्यात आलंय असं दिग्दर्शक सिने अभिनेते मकरंद अनासपुरे यांनी सांगितलंय. मी भारत सासणे यांच्या डफ या कथेवर आधारित सिनेमा करतोय, काळोखाच्या पारंब्या. या सिनेमाचा दिग्दर्शकही मी आहे आणि यामध्ये एक भूमिका मी करतो आहे. रहीम चाचा अशा नावाचं पात्र आहे. वैभव काळे, काजल राऊत, पुरुषोत्तम, राजू सोनवणे, प्रेषित रुद्रवार अशी बरीच कलावंत मंडळी या चित्रपटामध्ये आहेत आणि थोडासा वेगळ्या धाटणीचा, भारत सासणेंच्या वेगळ्या शैलीचा हा सिनेमा असल्यामुळे गेली 20-22 वर्ष हा मनात होता, ही गोष्ट मनात होती, त्याचं नाट्य रूपांतर करावं असंही होतं. पण आता तो योग जुळून आला की त्याचा सिनेमा करता आला आहे आणि त्यासाठी एक दिवसाच्या चित्रीकरणासाठी आज मी इथे आलो. नेवाशामधले कुठले कुठले सीन घेतलेत काय? मी एसटी स्टँडवरचा घेतलेला आहे सीन आणि आणखी एखादा दुसरा बारीक काही मोंटाजेस सिनेमामधले मी चित्रित करतो. यावेळी मकरंद अनासपुरे यांना पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. नेवासा पोलीस स्टेशनचे पोलीस हेड कॉन्स्टेबल तुळशीराम गीते सह पोलीस कर्मचारी यांनी गर्दी नियंत्रणामध्ये आणली. चित्रपटाचं चालू असलेलं शूटिंग पाहण्यासाठी शहरामधील आलेल्या नागरिकांना एसटी बसमध्ये प्रवासी म्हणून भूमिका करण्यास मिळाल्यामुळे आनंद झालाय. तर एसटी चालक, वाहक, यांत्रिक, कामगार यांच्यासह एसटी कर्मचाऱ्यांना आणि नागरिकांना सिने अभिनेते मकरंद अनासपुरे यांच्यासोबत सेल्फी काढण्याचा मोह काही आवरता आला नाही. तर उपस्थांनी बस आगारामध्ये चालू असलेलं चित्रपटाचं शूटिंग आपल्या मोबाईलमध्ये कैद केलंय. यावेळी काळोखाच्या पारंब्या चित्रपटाचे दिग्दर्शक सिने अभिनेते मकरंद अनासपुरे यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्यात. शंकर नाबदेसी, 24 तास, नेवासा.